नमस्कार मंडळी, मी डॉक्टर परेश फालक. यॉर्क स्ट्रीट, मिलेनियम फाउंटन. चला जाऊया बायवर्ड मार्केटकडे. ऑटोवामध्ये टुलिप्स आर एव्हरीवेअर.
Ouais, là, tu vois une ऑटोवाचं पहिलं ऑफिशियल पार्क मेजर हिल्स पार्क. लेफ्टनंट कर्नल जॉन बाय, त्याच्या नावावरूनच या शहराचं नाव पडलं बाय टाउन, जे नंतर ऑटोवा करण्यात आलं. पार्लमेंट हिल. या पावसामध्ये मी आलो आहे तुम्हाला एक गंमत दाखवायला.